किती मस्त. ज्याला भूक नाही लागली ना तो सुद्धा खाय. पोट भरलेला. आणि पोट पण भरा. आणि त्याच्या धर्मान काय भाजी पण सगळे जातले. तर पावसाची सुरुवात झालेली आहे, तशी शाळांचा सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये लागतं आपणाक झटपट, म्हणजे अर्ध्या तासाच्या आत डब्याची तयारी करूची लागते. आणि त्याच्याबरोबर पोरांची सुद्धा. पोरांच्या टिफिन मध्ये दिवा किंवा संध्याकाळच्या चायच्या नाश्त्यात खावा. आता पाऊस पडल्यावर असेच पदार्थ तर वयच. 10 मिनिटात तयार होणार नाश्ता म्हणा, नाही तर टिफिन रेसिपी म्हणा. असा भाजी चपाती दिली ना तर ती सांडता, मग डबल लावणता, मग पोरा उपाशी राहतात. असाच काय बनवून दिला ना जा पटकन असा 2 हातात धरून खाऊ गावात, तर पोरा पण खुश, पोट पण भरता आणि मन पण आपला खुश. पाय पोराने डबो खाल्या. तीच रेसिपी आज परब किचन मध्ये घेऊन येईल. चला जाऊया, सुरुवात करूया. हा चला. आता ह्या बेसन, हे सगळं ह्या बेसन मध्ये आपला घालूचा. त्याच्यात आधी घालते थोडासा पाणी आणि ह्या मीठ चवीपुरतं. हा हो, भूक लगी मम्मी, भूक लगी. काय झालं भार्गव? काय आलं? पाव बोल. थोडं थोडं पाणी घेऊन हा बॅटर आपण चांगला मिक्स करून घेऊ. हो, आता मी एवढा जास्त पाणी नाही घातलंय, घालूचा. पण पहिले आपण हे सगळे भाजी घालून घेऊया. काय काय घेतलंय? मी अर्धी शिमला मिरची घेतलंय, गाजर घेतलंय, किसून घेतलंय, आता एकदम बारीक चिरून घ्यायचा. कांदो सुद्धा बारीक आणि अर्धो टमाटो. एक कांदो घेतलाय पूर्ण. आता गाजर, शिमला मिरची, तुमका आणखीन कोणते भाज्या आवडत असतील तुमच्या मुलांना तेही घातलंच तरी चालतील, पण बारीक चिरून घाला. आता ह्या सगळं घालून झाल्यावर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालूया. तुमका काहीच भाजी घालूची नसेल तर कोथिंबीर आवश्यक घाला. त्याच्यामध्ये थोडासा पाणी घालतंय आणि हे आता ढवळून घेते. परत मीठ घातलेलं. मीठ घातलंय, वायच पाणी वतलंय आणि मीठ घातलंय. कलरफुल दिसता ना. आता ह्या बॅटर मध्ये तुम्ही ना काय भाजी नाही घालूची असतील, नाही आवडत काय काय जणांना, तर तुम्ही नुसती कोथिंबीर घातलास ना तरी आपला छान लागतं ना. आता मी इतपत ठेवलंय बघा, म्हणजे आपला ब्रेड बुडवून त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळे भाजी कव्हर होते. एकदम झटपट होणारी रेसिपी हा. सकाळच्या गडबडीत जर तुमका टिफिन मध्ये द्यायची आता एकदम सहजरित्या होऊ शकता. आता हे ब्रेडचे स्लाइस घेतले. असा नाही की तुमका सफेद हवं असत तर तो सुद्धा घ्यावा, जो तुम्ही खाताच तो. तव तापता, आता माझ्या तव्यावर डायरेक्ट घालताना काहीच नाही. आता नाही, आधी हा डिप करून घेते. आता घेऊया बटर घालून. आता ह्या भांडा हातात घ्यायचा आणि हा जो स्लाइस आहे ह्या बटरवर दुसरा पण आपला पलटून घेऊया, कारण तो घुसणार नाही. वा मस्त. आता हे आपलं दोन्ही बाजून खरपूस चांगलं शेकून झालं. मस्त अशी ब्रेडची स्लाइस घेतली, त्या लावली पुदिना, कोथिंबीर, मिरची आणि लिंबू पिळलेली चटणी. सॉस सुद्धा लावू शकतात, पण आम्ही सॉस असं लावत नाही. आम्ही तो वांगडाच घेतो खाऊ. त्याच्यावर परत आपण स्लाइस ठेवायची. तुम्ही हे पनीर वापरू शकता, पण आम्ही चीज वापरलो. चीजनी पण मस्त तो मेल्ट होता ना आणि तो स्वाद येतात. आणि अक्को ठेवलास तरी चालत, पण असं कापलेलो आणि तो चीज बघू किती बरा वाटता ना. चिरते वेळी बघा ब्रेड कुरकुरीत झालं ना, आवाज येतात. मस्त. घाई गडबडीत सकाळी नाश्तो किंवा मुलांच्या टिफिन मध्ये देऊ वया आणि संध्याकाळी चहाच्या टायमात पण 3 प्रॉब्लेमचं एक सोल्युशन. काय झटपट होणारा या आपला, काय म्हणू शकता त्याला, नाव काय दिलं वैरी तुम्ही? मी त्याला ब्रेड सँडविचच बोलेन. ब्रेड सँडविच. त्याच्यामध्ये फ्राय ब्रेड सँडविच, चीज घातलेला. हा हा, एक नंबर. अशी ही रेसिपी तुम्ही करून बघा. आणि परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नेहमी हसत राहा, खात राहा. आणि नवीन काय रेसिपी हवी असेल टिफिन साठी ते पण सांगा. ही खास टिफिन साठीचा. झटपट उठा, ब्रेड फ्राय करा, नाहीतर काही चपाती वापरलास तरी चालत आणि भाजी पोटात जातो तो. चला बाय.